नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमच्या भावाच्या यूट्यूब चॅनलवर. त्या चॅनलचं नाव नेधांत क्रिएशन. तर आजचा व्हिडिओ खास आणि जबरदस्त झालेला आहे. जरा स्किप न करता शेवटपर्यंत पहा. चॅनलवर नवीन असाल लवकरात लवकर सबस्क्राईब करा. व्हिडिओ एडिटिंगसाठी लागणारे बीट मार्क्स हे कीपॅड आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये, तिथून तुम्ही इझिली डाउनलोड करू शकता. जर तुम्हाला iPhone इमोजी पावडर पाहिजे असेल तर आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये भेटून जाईल, तिथून तुम्ही इझिली डाउनलोड करू शकता. चला तर आता प्रिव्ह्यू बघून घ्या. मित्रांनो, तुम्हाला पण बीटमार्क इम्पोर्ट नसेल करता येत तर आपले व्हिडिओ पूर्ण बघा आणि त्यात तुम्हाला पासवर्ड भेटून जाईल. तो पासवर्ड घेऊन तुम्ही डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जा. नंतर मोरवर क्लिक करून आपल्या बीटमार्क नावाच्या खाली लिंक आहे त्यावर टॅप करून आपला टेलिग्राम चॅनल ओपन होईल. नंतर आपण तिथे बीटमार्क नावाची लिंक दिलेली आहे त्यावर टॅप करून तुम्हाला पासवर्ड टाकण्यासाठी येईल. तिथे तुम्ही तो व्हिडिओमध्ये भेटलेला पासवर्ड टाकून घ्या. नंतर सबमिटवर क्लिक करा. नंतर तुम्हाला तिथे 5 सेकंद थांबून नंतर अलाइट मशीनवर क्लिक करून अशा प्रकारे लोडिंग होईल. नंतर व्हेरीफाईंग लिंक असं नाव येईल. त्यानंतर तुम्हाला इम्पोर्टवर क्लिक करून इम्पोर्टिंग असं नाव येईल. आता तुमची लिंक इम्पोर्ट होऊन जाईल. त्यानंतर अशाच प्रकारे कीपॅड पण इम्पोर्ट करून घ्यायचा आहे. आता दोन्ही प्रीसेट इम्पोर्ट केलेले आहेत, त्यातून बीटमार्क ओपन करून घ्या आणि एडिटिंगला सुरुवात करा.